इथे मालवणी पद्धतीची भेंडीची भाजी बनवण्यासाठी मी इथे भेंडी घेतलेली आहे। भेंडीची भाजी ना बऱ्याच वेळी काय होतं, खूप जणांची चिकट होते, अशी चिवट होते अशी। तर ती न होण्यासाठी आपण काय करायचंय, भेंडी स्वच्छ धुवून घ्यायची, त्याच्यानंतर आहे ना कपड्याने स्वच्छ अशी कोरडी करून घ्यायची, एकदम अजिबात पाणी नसायला पाहिजे। आणि त्याच्यानंतर आपल्याला भाजून घ्यायची आहे ती, त्यामुळे ती चिकट होत नाही। तर ही मी ना स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि कोरडी करून घेतलेली आहे। आता ही मी कापून घेते, तुम्हाला जशी हवी आहे ना तशी तुम्ही कापून घेऊ शकता। तर मी अशी गोल गोलच पीस करणार आहे त्याचे। आणि त्यासाठी लागणार आहे, मी फोडणीसाठी घेतलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे, 2 हिरव्या मिरच्या, एक कोकम लागणार, त्याच्यानंतर ओलं खोबरं, तेल आणि हळद लागणार आहे, तेल, मीठ आणि हळद। तर भेंडी मी कापून घेते। तुम्हाला जर मसाल्याची करायची असेल ना तर मसाल्याची केली तरी पण चालेल। तर ही आता भेंडीची भाजी आहे ना कापून घेते मी। तुम्हाला जशी हवी आहे तशी तुम्ही कापू शकता, उभी जर हवी असेल तर उभी कापा, पण शक्यतो ना आम्ही अशीच कापतो। बघायची आहे कीड आहे का, आणि मी अशी कापून घेते बघा। तर सगळीच भाजी कापून घेते मी। इथे भेंडी कापून घेतलेली आहे मी, भिड्याच्या तव्यावर करते, तवा मी तापत ठेवलेला। आता ना ही भेंडी आहेत ना भाजून घ्यायची आहे। भेंडीची भाजी आता अशी ना भाजून घ्यायची आहे। भाजून घेतल्यामुळे काय होणार, एक तर भेंडी आहे ना चिकट राहणार नाही, आणि भेंडीची भाजी आहे ना आपण करताना आपल्याला जास्त टाइम आपल्याला शिजवायला नाही लागणार। त्यामुळे भेंडीची भाजी ही छान अशी परतून घ्यायची आहे, तव्यामध्ये भाजून घ्यायचे व्यवस्थित। ही पाव किलो एवढी भेंडी होती, ही छान अशी भाजून घेते। हे बघा भेंडी ना छान अशी भाजून झालेली आहे, अजिबात आता ही बघा चिकट नाही, एकदम अशी बघा फळफळीत अशी झालेली आहे, सुकी एकदम। आता ही काढून घेते आणि याच तव्यावरती टाकणार आहे कांदा फोडणीला। किती एकदम तुटतुटीत झालेली आहे। सगळा जो तिखटपणा असतो ना तो आपण भेंडी भाजून घेतो त्यामुळे निघून जातो। तर यामध्ये मी टाकणार आहे 2 ते 3 टेबलस्पून चमचे एवढं तेल टाकणार आहे। त्यानंतर त्याच्यामध्ये कांदा, मिरची, तवा चांगला तापलेला आहे आता। एकदम सोपी भाजी आहे, झटपट अशी होणारी। कांदा चांगला परतून घ्यायचा आहे, गॅस कमी करते मी थोडीशी। आता आपल्याला टाकायची त्याच्यामध्ये भेंडी, थोडीशी मी हळद टाकते, आणि ही भेंडी सगळी टाकायची त्यामध्ये। चवीपुरतं मीठ, आणि एक कोकम आणि ओलं खोबरं। आमच्या मालवणी लोकांना खोबरं हे लागतं, तर हे मी खोबरं टाकलेलं आहे। आणि कोकम, एक कोकम आहे त्याचे मी 2 कोकम पण टाकायचं, एक छान चव होते। आणि भाजी आता 5 मिनिटासाठी परतून घ्यायची, झाकण नाही ठेवायचंय, कारण भाजी आपली या अगोदरच शिजलेली आहे भेंडीची। तर सगळं हे जिन्नस फक्त एकजीव होण्यासाठी भाजी चांगली परतवून घ्यायची। परत जर झाकण ठेवलं तर भाजी ही बुळबुळीत होणार, चिकट होणार। भाजी आपली तयार झालेली आहे, 8 मिनिटं झालेली आहे। झाकण मारून ठेवायचं नाहीये, मस्त ही बघा अजिबात चिकट नाही झालेली आहे, फळफळीत भाजी आपली झालेली आहे। तर रेसिपी नक्की ट्राय करून बघा। थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। तुम्ही कशी भेंडीची भाजी करता हे पण कमेंट करून सांगा। प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारे केली जाते, तर ते पण कमेंट करून सांगा।
तर आता ही मी काढून घेते. बनवूया. टॅमॅटोची चटणी बनवण्यासाठी मी इथे ना टॅमॅटो घेतलेले, ते भाजून घ्यायचे आपल्याला गॅसवरती. असे 4 टॅमॅटो घेतलेले आहेत. टॅमॅटो छान असे भाजून झाले. गॅसवर भाजणं तसं हानिकारकच आहे. गावच्या ठिकाणी कसं चुलीवर वगैरे भाजतात, पण आपल्याला इथे काहीच आता ऑप्शन नाही आहे. त्याच्यामुळे कसं, आणि जर खायची इच्छा झाली तर कधीतरी असं भाजले तर म्हणजे ठीक आहे. तर हे टॅमॅटो आहे ना भाजून घेते बघा. असे भाजून घ्यायचे अलटून पलटून. छान असे मस्त लागते, छान अगदी याची चटणी. काढले मी. आता नाही, लसूण भाजून घ्यायचे. आणि हे मी 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या पण भाजून घ्यायच्या. हा जो एक स्मोकी फ्लेवर येतो ना, तो एकदम मस्त येतो. मिरच्या या पण मी काढून घेते. अशा ना भाजून मिरच्या करून बघा, खूप एक छान चव येते. हा जो एक स्मोकी फ्लेवर असतो ना, तो एकदम मस्त लागतो. या स्मोकी फ्लेवरमुळे ना चटणी एकदम छान लागते. तर ही लसूण पण मी आता काढून घेते. आता हे सगळं पूर्ण थंड करून घ्यायचंय. लसूण, टॅमॅटो, मिरची सगळं थंड करून घ्यायचंय. टॅमॅटोची साल आहेत ना, ती काढून घ्यायची आहेत. इथे मी टॅमॅटो थंड करून कापून घेतलेले आहेत, बिया काढून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर कोथिंबीरची देठ घेतलेली आहे तिथे. लसूण सोलून घेतलेली आहे, जी भाजलेली होती ती. आणि मिरच्या पण आहेत. 1 कांदा लागणार आहे. आणि शेंगदाणे, मीठ चवीनुसार, जिरं. आता मी काय करणार आहे, शेंगदाणे आणि कांदा जो आहे ना, तो मी पहिला हे वाटून घेते, मिक्सर मधून काढून घेते. इथे मी ना जिरं घेतलं आहे, 1 चमचा एवढं जिरं मी भाजूनच घेतलेलं आहे. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ टाकायचंय. आणि आपले जे टॅमॅटो हे ना जाडसरच वाटून घ्यायचंय, एकदम बारीक पेस्ट अशी करायची नाही याची. जाडसर वाटून घ्यायचंय. तुम्हाला जर तिखट कमी प्रमाणामध्ये हवं असेल किंवा जास्त प्रमाणात, तर तिखटाचं प्रमाण जे आहे ना, ते तुम्ही तुमच्यानुसार करू शकता. कोण कोण कमी तिखट खातं, कोण जास्त तिखट खातं, त्यानुसार. आता बिना पाणी घालायच्या आधी ना हे वाटून घेते मी. आपली तयार झालेली आहे. छान मस्त चवीला एकदम लागते. नक्की तयार करून बघा तुम्ही. अशी जाडसरच वाटायची ही. भाकरी बरोबर, भाताबरोबर पण खाऊ शकता. छान एवढी चविष्ट लागते.